नमस्कार मित्रांनो, माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत। मागील ब्लॉगमध्ये आपण निसर्गरम्य अशा ठिकाणी आई बारुंडा देवी मंदिराची माहिती घेतली आहे आणि तोच आल्हाददायक प्रवास अनुभवला आणि पाहिला आहे। आज आपण अशा अजून एका ऐतिहासिक स्थळाला भेट देणार आहोत जी खूपच पुरातन आहे, म्हणजेच 2500 वर्ष प्राचीन। आपण ऐतिहासिक ठिकाण पाहण्यासोबतच आपण नालासोपारा शहरासंदर्भात माहिती घेऊया, पण त्या अगोदर आपण आपला कार्यक्रम या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करा। नालासोपारा स्टेशनवरती उतरल्यानंतर पश्चिम बाजूला तुम्ही आलात, येथून सोपारा गावामध्ये जाण्यासाठी रिक्षा किंवा बस पकडावी। सोपारा गाव ओलांडताच आपल्याला हे भव्य कमान लागते। या प्रवेशद्वारा शेजारीच गौतम बुद्धांची ध्यानस्थ मूर्ती देखील आहे। हा तुम्ही जो प्रवेशद्वार पाहत आहात, यावर खूपच सुंदर नक्षीकाम केले गेले आहे। यावर हत्ती घोडे यांच्या सुंदर मूर्ती आहेत। पुढील काही क्षणात आपण पाहणार आहोत प्राचीन बौद्ध स्तूप। जेव्हा मुंबई छोट्या छोट्या गाव खेड्यांनी वसलेले शहर होते, तेव्हा नालासोपारा म्हणजेच त्या काळची शूरपारक नगरी खूपच प्रगत आणि प्रसिद्ध शहर होते। पूर्वी सोपाऱ्यामध्ये सातवाहन राजांचे राज्य होते। सोपारा हे पश्चिम भारतातील खूपच महत्त्वाचे व्यापारी बंदर होते। या शूरपारक नगरीमध्ये पूर्णा नावाचा व्यापारी होता। तो त्याच्या व्यापारानिमित्त उत्तरेकडे गेला होता। त्यावेळी त्याने लोकांचे जत्तीचे जत्ते जाताना पाहिले। उत्सुकतेपोटी विचारणा केले असता सर्वजण गौतम बुद्धांचे प्रवचन ऐकण्यास जात होते असे समजले। त्यावेळी इकडे पश्चिमेकडे बौद्ध धर्माची काहीच माहिती नव्हती। पूर्णा त्यावेळी त्या लोकांसोबत भगवान गौतम बुद्धांचे प्रवचन ऐकण्यास गेले। गौतम बुद्धांची विचाराने खूपच भारावून गेले आणि त्यांनी गौतम बुद्धाकडून बौद्ध धर्माची दीक्षा घेतली। बौद्ध धर्माची दीक्षा घेतल्यानंतर काही काळ उत्तरेकडे त्यांनी बौद्ध धर्माचे तिथेच काम केले। गौतम बुद्धांच्या परवानगी घेऊन ते आपल्या गावी म्हणजे शूरपारक नगरीमध्ये परत आले। आपल्या भावाच्या मदतीने शूरपारक नगरीमध्ये चंदनाचे भव्य बौद्ध विहार बांधले। त्या बौद्ध विहारास भगवान गौतम बुद्धांनी त्यांच्या 500 अनुयायासोबत भेट दिली होती आणि काही दिवस इथेच वास्तव केले होते। गौतम बुद्ध यांच्या महापरिनिर्वाणानंतर 200 वर्षांनी चक्रवर्ती सम्राट अशोक यांनी बौद्ध धर्म यांचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी 84,000 बौद्ध स्तूपांची विहारांची गुफांची बांधणी केली। त्या दरम्यानच इसवीसनपूर्व 3 शतकात याची बांधणी झाली असावी। तब्बल 2500 वर्ष पूर्वी बांधला गेलेला हा स्तूप काळाच्या ओघामध्ये माती घाली गेला। पंडित भगवानलाल इंद्रजी यांनी उत्कलन करण्यास सुरुवात केली। सम्राट अशोकाच्या काळात कोरल्या गेलेल्या तब्बल 14 शिलालेखापैकी 8वा आणि 9वा शिलालेख या शूरपारक नगरीमध्ये म्हणजेच आजच्या सोपारा गावामध्ये सापडला। हे दोन्ही शिलालेख पाली भाषेमध्ये असून मुंबईस्थित संग्रहालयामध्ये आहे।
1955 भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बौद्ध जयंतीनिमित्त या स्तूपाला भेट दिली होती। या मुख्य स्तूपासोबत काही गोलाकार आकाराचे अशा प्रकारे स्वपाऱ्यामधील 2500 वर्ष जुन्या स्तूपाची माहिती संपन्न होत आहे।